हॅलो फ्रेंड्स, नीलूज इन्स्टंट डिलाईट चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याकडे प्रत्येक सणाला आपण वेगवेगळ्या तऱ्हेचे लाडू बनवत असतो. जसे रव्याचे लाडू, बेसनाचे लाडू, शेवाचे लाडू, बुंदीचे लाडू. चला तर मग आज मी पण तुमच्याबरोबर अशीच एका लाडवाची रेसिपी शेअर करणार आहे. आज मी बनवणार आहे गव्हाच्या पिठाचे गूळ घालून लाडू. चला तर मग याकरता लागणारं साहित्य बघूया. इथे मी घेतलीये एक मोठी वाटी गव्हाचं पीठ. एक मोठी वाटी म्हणजे या ज्या वाट्या आहेत ह्या वाट्यांचं माप मी घेतलंय. अशा मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी साजूक तूप. इथे मी घेतले ड्रायफ्रुट्स. यात काजू, बदाम व सनफ्लॉवर सीड्स पण घेतलेले आहेत. इथे मी घेतले अर्धी वाटी चिरोटी रवा. चिरोटी रवा म्हणजे हा अगदी बारीक रवा असतो. व इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी कढई तापत ठेवली आहे. त्यात आता मी साधारण 1 चमचा साजूक तूप घालणार आहे. व त्यात आता हे जे ड्रायफ्रूट घेतले आहे ते मी अलगद भाजून घेणार आहे. तुम्ही या ड्रायफ्रूट मध्ये पिस्ता यूज करू शकता किंवा कुठलेही दुसरे ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्याकडे असलेले यूज करू शकता. हे आपण आता बाजूला काढून घेणार आहोत. याच कढईत आता मी 2 चमचे तूप घालणार आहे. व त्यात आता हा जो अर्धी वाटी रवा घेतला होता तो चांगला भाजून घेणार आहे. आपला हा रवा छान भाजून झालेला आहे. आता यातच मी इथे मध्ये थोडीशी जागा करून यात आता जे राहिलेलं तूप आहे ते घालणार आहे. व त्यात आता हे जे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे ते घालणार आहे. व आता हे छान आपण भाजून घेणार आहोत. आपण पाहू शकता या गव्हाच्या पिठाचा रंगही चेंज झालेला आहे. व हा जसा भाजत आला की तसाच अगदी घरभर ह्याचा छान सुगंध पसरू लागतो. व आपण आता गॅसची फ्लेम बंद करणार आहोत कारण आपल्याला जास्त भाजायचं नाहीये. हा एवढा अगदी परफेक्ट कलर आहे त्याचा. इथे एका मिक्सी जार मध्ये हे जे भाजून घेतलेले ड्रायफ्रुट्स होते ते मी आता घालणार आहे. त्यात हे 1 वाटी गूळ घालूया. व यात हे जे गव्हाचं पीठ आहे तेही मी घालणार आहे. यात आता थोडी वेलची पावडर घालूया. व आता हे सगळं छान ग्राइंड करून घेऊया. असं आपलं हे ड्रायफ्रूट, गूळ व गव्हाच्या पिठाचं
मिश्रण आता रेडी झालेलं आहे. आपण ह्याचे आता लाडू वळायला घेऊया. हे लाडू बनवायला अगदी जास्त वेळ लागत नाही. कमीत कमी वेळात हे लाडू होतात व लागायला तर हे इतके अप्रतिम लागतात. साखरेऐवजी गुळाचा वापर केल्याने ह्याची टेस्ट आणखीनच एन्हान्स होते. तुम्ही पाहू शकता हे वळायलाही जास्त त्रास होत नाही. पटकन वळून रेडी होतात. असे आपले हे गव्हाच्या पिठाचे लाडू आता रेडी झालेले आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. आपल्या घरात गव्हाचं पीठ हे कायम अवेलेबल असतं. त्यामुळे ह्याकरता स्पेशल जाऊन कुठलंही पीठ बाजारातून आणायची काही आवश्यकता नसते. त्यामुळे तुम्ही हे नक्कीच ट्राय करून बघा व ह्या लाडू बनवायला अगदी कमीत कमी वेळ व कमीत कमी साहित्यही लागतं. त्यामुळे तुम्ही हे लाडू नक्कीच ट्राय करून बघा व तुम्हाला आवडले तर मला कमेंट करून नक्की कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक यू.